रात्री सुक्त ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मस्तोत्र करी तिचे श्रद्धा सप्रेम लावणी महामाया स्तवी तशी तू स्वाहा तू स्वधा देवी षटकार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदू रूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा पालन करता सर्वांची कल्पांती ग्रासी जना उद्भवाकाली तू माता पोषण जीवनामध्ये संवार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रय विभाविणी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुणा तू श्री तू ईश्वरी रीम तू बुद्धिबोध लक्षणा लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडधारिणी शुलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिणी तथा चाप शरधरे देवी भुषुंडी परिघायुधा सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य ती सुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्या सत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी सर्वशक्ती स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपाल संवार्ता निद्राधीन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णू शिवाय तू शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्या शिवा सर्वाधारे तुझ्या स्तोत्र आहे योग्य जे आम्ही तुझे हे तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती करावे मोहित यासी दुर्दशम मधुकेटबा जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णुशी मारावे देते दान हे रात्री सुक्त श्री कुलदेवतार चरणार्पणमस्तु स्वामी समर्थ श्री दुर्गाये नमः अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला देवीची महिमा कशी मधुकैटपनाशतो सुरत समाधी वैश्याते मेधा ऋषी सांगतो विनियोग ओम प्रथमचरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंद आनंदा शक्ती रक्तदंतिका बीज अग्निसत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथमचरित्र जपे विनियोग ध्यान खड्गा चक्रा गदानी चाप परिघा शुला भुषुंडी शिरा शंखाधारण चिकरी त्रिनयना सर्वांगभूषा धरा नीला सारखी कांतिपाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्तविविधि निद्रा जगन्नायका ओम नमः चंडिकायै ओम ऐं मार्कंडेय उवाच सूर्यदनय सावर्णी मनु बोलती आठवा उत्पत्ती कथा त्याची विस्तारे एक सांगतो कृपावंत महामाया तेने मन्मत्तराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ पूर्वी स्वरवची शामाजी चैत्रवंशीय भूपती सुरतनाम महाराजा समस्त क्षितिमंडला पुत्रासमान तो राजा प्रजापालन तत्पर कौला विध्वंसी वैऱ्यांनी धावा त्यावर बोलिला दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी कौला विध्वंसी जे त्यांनी तरी सुरथ जिंकिला रण सोडून तो आला सांभाळी पुरा आपुले जिंकिले तेही वैऱ्यांनी भूप दीक्षिण झाला अमात्य बली दुष्टात्मा भूप दुर्बल पाहुणी सेनाबल लुटोनी या राजधानी शिरिंगिती शिकारीच्या मी शेराजा होऊनी अश्वस्वारतो दुर्दैवल पोपाहे जात असे घोर काळणी आश्रम मेधा मुनीचा हिस्त्र कही विसावले शोभनीय शिष्यवृंदे राण सुंदर पाहितो तेथे सत्कारीला राजा राहिला आश्रमावरी काननी विचारे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीशी ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज सत्ता ज्यांची याजवळी दुष्टते भृत्य पीडक छळता जनवृंदाशी कोण वारील त्या काळा माझा हत्ती शूर पुष्ट काय त्याची गती असे माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की स्वतकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांचे अमोजित लुटता सारे त्यांचे जाईल काय ते सुरत चिंता वाहुनी दुखी स्वगत त्यावणा मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी कोण तू कोठणी आला शोक चिंता तुला दिसे काय कारण येण्याशी विचारी भूपती तया सप्रेम बोलला राजा दुःखी अनंतर जाणुनी विनम्र देवेश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद झाला मोकळे करुणी चित्त हदगद त्याशी बोलिला वैश्य उवाच समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनी काकुळी स्त्रीपुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी धननारी पुत्र हिना आता कोण पुसे जगी विश्वासघातकी झाले बांधव लोटे घना दुःखीस्तमी वना आलो ग्रह वृत्तांत नाकळे असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा विवंचना मज त्याची दुःख देई निरंतर सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे राजोवाच स्त्रीपुत्र धनजे वनवासासी कारण प्रिय लोभिनारी पुत्र वाटती का बरे तुम्हा वैश्य उवाच आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज अमन माझे नावरे हे काय करावे ना सुचे पितृस्नेह नसे पुत्रा धनिष्ठ उछळती मज पतिप्रेमन पत्नीशी आत्मीय वैरी जाहले काढले मज बाहेरी माझे मन तोटे तरी श्वास मी दीर्घ घेऊन हृदयी दुःख भोगतो न कळे ममता कैशी जडली चित्ती माझी या पाषाण हृदयी आपता न भुले मी करू कसे मार्कंडेय उवाच मेधामुनीच्या सेवेची आले जोडणी सर्वते वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्यतो विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे वैश्यराजा करी काही वार्ता लपतयासळी राज उवाच भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझ्या मी पराधीन चित्ताचा तिने दुःख बहुमज सर्वांगी ममता माझ्या गत राज्याची असतव नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी घरातून काढीला हा वैश्य दुःखी असे इथे स्वजन व्यक्त राहुनी ममतात याची ना तुटे दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे ममता दोषयुक्त जी कळुनी झोंबली आमा सज्ञान असून
कोणी आम्ही नकळे घेरलो कसे विवेकहीनही आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषिर्वाच भाग्यवंत समजताशी कळे विषय ज्ञान हे भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणारुचे भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी न जनांतरी दिवारात्री कुणी भोगी विवेकी नरत्यामध्ये सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर नर नारी पशी परिसौख्य भोगती पशुपक्षी स्वयं क्षुधा तृषा याशी परी मोहित चित्त हे पिल्लांशी ओदन देती कळून मोह हा असा आपणा प्राप्त जे काही भोगा या दीर्घ काळ ते मानव इच्छिती पुत्राश पशुपक्षी ही इच्छिती नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे चराचर मायापाशी बांधले दुडट जे दिसे योगनिद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे जी माया स्त्री जगता सेविता पावले तिची भक्ताशी वर मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देत असे जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जने सर्व मोहासती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका देवी सनातनी माया परा विद्या तर्कही जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. राज उवाच स्वामी कोण महामाया ही देवी कळवामा जगी जन्मली कोठे कैसे चरित्र देवीचे प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मन ऋषिर्वाच जगद्रूपी नित्यरूपाती देवी विश्वव्यापक जैवकार्य सिद्ध व्हाया अजन्मा जन्म घेत असे अरूपाधुरुणी रूपा उत्पन्न लोकी होत असे कल्पांती निजला होता श्री विष्णू शेषासनी कर्णमळातुनी त्याच्या मधुखेट जन्मले ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय विष्णू नेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे आधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे संसार पाळूनी सारा घडी मोडी क्षणामध्ये तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण उपमा द्यावया नाही तुलने शिकुनी तुझे आले ते देते जवळी झोपला विष्णू पाहुनी जागा आणावया त्याला योग निद्रेसे तोस्तवी ओम भगवती निद्रा देवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे श्रद्धा प्रेम लावणी महामायास्तवी अशी. ब्रह्म उवाच तू स्वधा देवी षट्कार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता बिंदुरूपार्ध मात्रा अनुच्चार्य तुझे रूप सावित्री संध्या देवी तू माता परमेश्वरी धारण तू विश्वाची तुझा उद्भव सृष्टीचा पालन करती सर्वांची कल्पांती ग्रास सिजना उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये संहार रूप कल्पांती सृष्टी रूपे जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रय विभाविनी कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण तू श्री तू ईश्वरी रीम तू बुद्धिबोध लक्षण लज्जा पुष्टी तुष्टी शांती क्षमा खंगधारिणी शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा शाप शरधरे देवी भुषुंडी परिघायुधा सौम्य सौम्यतना माझी तू सौम्याती सुंदर परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी सत्यासत्यात जी शक्ती ती तूच सर्व रूपिणी सर्व शक्ती स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके सृष्टीपालक संवार्ता निद्रा दिन तुझ्या गुणे नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू शंकर प्रलयाधीश तुझा आधार त्याशिवाय सर्वाधारे तुझ्या स्तोत्रानुसुनी योगी जे आम्ही तुझे यश थोर देवी सर्वात प्रशंसती करावी मोहित याशी दुर्दशम मधुकेटवा जगदीश्वर श्री विष्णू जागेवी देवी सत्वर उपजो बुद्धी विष्णूशी मारावे देते दोन हे. ऋषिर्वाच तमाधिष्ठात्री देवी स्तविली ते धवाद अशी नेत्रनासिका हृदय बाहू श्री वक्ष विष्णूचे निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख झाली एक जलामध्ये शेषाच्या शैरातुनी योगनिद्रेतुनी उठला स्वामी श्री जनार्दन मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी देते ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर क्रोधा रक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती उठुनी विष्णूनी तेव्हा संग्राम त्याशी बांधिला 5,000 वर्ष ते ब्रह्मा बाहू युद्धात रंगती उन्मत्त झाले योद्धे महामाया विमोहित दैत्य म्हणती विष्णूशी मोर माग मनस्पित. श्री भगवान उवाच प्रसन्न तुम्ही दोघे ही तरी निष्प्राण व्हाजणी द्यावावर इतुका हा दुसरा न लगे मज. ऋषिर्वाच धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती म्हणती विष्णूशी आमा वदावे जलना इथे जिथे. श्री ऋषिर्वाच तथास्तु म्हणून जे तेव्हा शंखचक्र गदाधर जांगेवरी ठेवून या दोघांची शिरगी हरी ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रगटली अशी. एक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. एम ओम श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ त्रिकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये प्रथमोध्यायः श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.